चालू आहे ना. नमस्ते. आज पप्पू मला कमेंट वाचून दाखवणार आहे आणि मी त्याचं रिप्लाय देणार आहे. आम्ही एक व्हिडिओ अपलोड केला होता की आप नाम दो इस रेसिपी को, यू नेम दिस रेसिपी, तुम्ही नाव सांगा. इकडे कम्प्युटर आहे तर मी कम्प्युटरमध्ये बघून सांगतोय. तर मला ऑलमोस्ट इकडे 92 कमेंट दिसतात आहे तुमचे सर्वांचे आणि हा व्हिडिओ 5000च्या लगभग व्ह्यूज मध्ये गेलाय. तर खूप सारे रिप्लाय झाले की हे नाचणीची बर्फी आहे, नाचणीचा मोहनताल आहे, पौष्टिक नाचणीच्या पिठाची बर्फी, नाचणीची पुडिंग, नाचणीची वडी, नाचणीची मिठाई, नाचणीच्या ड्रायफ्रूट बर्फी, नाचणीच्या वड्या, नाचणीची कलाकंद बर्फी, नाचणीचा मोहनथाल, नाचणीची खवा बर्फी. हा म्हणजे ही सर्व नावं बरोबर आहे, म्हणजे असं काही नाही, कारण मी नाचणीच्या पिठाचं बनवलं आहे पौष्टिक. आणि ते कसं म्हणजे ही डिश बनवली ना मी, तर पप्पू बोलत होता मम्मी हे आधी पहिलं तू काय बनवतेस. म्हटलं मी बनवते आहे, पण हा व्हिडिओ आहे ना पहिला तू ताईला एक फोटो पाठवून ताईला विचार की या थालीचं नाव काय आहे म्हणजे डिशचं. मग आपल्याला ताई काय सांगते ते बघूया आणि आपण मग स्वतः आपण रिप्लाय देऊया, म्हणजे कोण काय बोलतं ते. म्हणजे सर्व म्हणजे कमेंट जेवढे आहेत ना तेवढे एकदम बरोबर आहेत. म्हणजे प्रत्येकाने आपल्या विचाराने नाव ठेवलंय ते पण ठीक आहे. कारण हा व्हिडिओ मध्ये बघा ती जी रेसिपी दिसते आहे ती वडीच आहे. त्या नाचणीचं बनवलं तर नाचणीची वडी पण करेक्ट आहे. बर्फी टाईप दिसते तर नाचणीची बर्फी ते पण करेक्ट आहे. आणि ज्यांनी मोहनथाला आन्सर दिलं तर त्यांना थम्सअप, कारण ऍक्च्युली हा मोहनथाल आहे. ताईने मला म्हणजे फोनवर सांगितलं होता की मम्मी तू मोहनथाल बनवलाय, पण ते मोहनथाल मध्ये ते बेसनचं असतं आणि तू नाचणीच्या पिठाचं बनवलंय. तर मी म्हटलं एक पौष्टिक आपल्याला पाहिजे म्हणून मी तसं बनवला. म्हणजे सर्व 92 कमेंट्स राईट आहेत ऑलमोस्ट. आता बाकीचे कमेंट्सचे रिप्लाय देतो. मी तुम्हाला बोललो होतो की मी कोणता तरी रस्ता काढेलच की तुम्हाला तुमचे रिप्लायचं कमेंटचे रिप्लाय द्यायला. तर हे व्हिडिओ बनवून तुम्हाला लाईव्ह माहिती पडेल की शुभांगी की म्हणजे माझी मम्मी मी कसे कमेंट्स वाचतो आणि ते कसे कमेंट्सचे वाचून मला रिप्लाय सांगतात आणि मी टाईप करून तुम्हाला सांगतो. तर ते तुम्ही आता लाईव्ह बघा, लाईव्ह ऐका तुमच्या रिप्लायला काय रिप्लाय भेटतात, कमेंट्सला काय रिप्लाय भेटतात. सॉरी. आणि मी सर्व तर कमेंट्स वाचू नाही शकत. जे मला समोर दिसतात लगेच तर ते रिप्लाय मी वाचतो आणि त्याचं नाव पण सांगतो की कमेंट कोणी केले, त्याचा रिप्लाय तुम्हाला समोर भेटेल. मन्नी बनी हे बोलतात तुम्ही खूप छान आहात आणि तुमच्या रेसिपी पण खूप छान आहेत, सो स्वीट. थँक्यू. अनु आवळे म्हणतात घरची आठवण आली काकी. हा म्हणजे मी घरच्यासारखीच आहे ना. ते आपण बघ ते इडली बनवलेली ती ऑरेंज कलर झाली, तर त्या रेसिपीमध्ये मी लिहून पण दिल्या खाली की त्या जागी त्या व्हिडिओमध्ये आम्ही 2 इनो वापरले होते पण तुम्हाला एकच वापरायचं आहे. ते 2 इनो वापरल्यामुळे तो कलर चेंज झाला होता. तर इकडे कमेंट आहे मिथून महादेव, काकी इनो टाकला नाही तर चालेल का. नाही, इनो नाही टाकला तर इनो किंवा बेकिंग पावडर, सोडा हे वस्तू नाही टाकले ना तर ती गोष्ट होणारच नाही, कारण ते आहे ना ते फुगायला लागतो. हा ते 2 आम्ही जे इनो टाकले ना त्याच्यामध्ये तुम्ही एक टाका म्हणजे तो कलर चेंज तेवढ्या होणार. साहित्यामध्ये तुम्ही एक टाका. म्हणजे साहित्य काढताना माझी थोडी मिस्टेक झाली. मी 2 वाट्या काढायचं होतं ना, त्या प्रकारे म्हणजे 1 वाटी झाली आणि त्याच्यामध्ये 2 वाट्यामध्ये 2 इनो वापरायचे होते. म्हणजे साहित्य मला काढून दिलं ना घरात, त्याच्यामध्ये साहित्यामध्ये मिस्टेक झाली. ज्योती पेडणेकर, मी तुमच्या सगळ्या रेसिपी करते, तुम्ही खूप छान सांगता. आता त्यांना कमेंट रिप्लाय दे. हा रिप्लाय देते. अशी जेव्हा ते करते ना तेव्हा मी फक्त थँक्यू लिहिलं. आता एक तिकडे प्रश्न विचारलाय श्रद्धा सुर्वे यांनी. ग्रीन कलर चिकन बिर्याणीच्या व्हिडिओवर कमेंट आहे, ग्रीन कलर कुठून भेटेल काकू. ग्रीन कलर आपल्याला म्हणजे तसं पाहिजे असेल तर आता आपण डब्बी आणू शकतो, पण ग्रीन कलरच आपल्याला पाहिजे तर आपण घरगुती पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर, त्याच्यामध्ये थोडासा पालक म्हणजे उकडून पालक वाफवून आहे ना त्याची पेस्ट करून, हे असे 3 प्रकारचे आहे ना पेस्ट बनवून आपण ग्रीन कलर करू शकतो, म्हणजे हिरवा कलर. आपण बाहेरचा कलर वापरायची गरज नाही. आता तेवढं बघा, तेवढं जे सांगितलं तेवढं मला कधी कधी ना टाईप करावा लागायचं, तर मी बोललो शॉर्टकट करूया, व्हिडिओज बनवून टाकूया. नेक्स्ट कमेंट आयशा बी यांनी ओल्ड पाणीपुरीच्या रेसिपीवर कमेंट मारलाय, किती यमी होता, मी व्हिडिओ मधूनच खाल्ला. आणि मस्तच होता, खरोखर छानच होतं.
हा, तर अजून एक कमेंट आहे विनोद पाल यांनी, ते आता जो व्हिडिओ बोललो ना की आप नाम दो इस रेसिपी को, मोहन थालची जी रेसिपी होती त्याच्यावर लिहिलंय, काय आई मांजरला मारू हक्कल तुम्ही, यू आर द बेस्ट देसी स्टाईल रेसिपी रॉक्स काजू बदाम चिक्की. म्हणजे त्यांनी ह्या रेसिपीला काजू बदाम चिक्की दिले, ते राईट आहे. चिक्की बरोबर सारखी आहे. दिसतात, काजू बदाम नाही, टाकले. बरोबर आहे, कारण मी वड्या पण त्या पद्धतीने कापले आणि समजा ती मी गोल केले असते तर तुम्ही काजू म्हणजे नाचणीचे पेढे सुद्धा बोलू शकला असतात. हा. आणि मी त्या बर्फी टाईप असे कापले बरोबर. आणि असे जर समजा चौकोनी कापले असते तरी पण ते समजा वडी अशी म्हणजे बर्फी अशी आली असती. म्हणजे असे ना आपल्या कापण्यावर मी वड्या पाडण्यावर ते नावं येतात. एक प्रकारे तुम्ही फर्स्ट म्हणजे- लाईनला रिप्लाय दे तू, काय आई मांजरला मारून हकललं का तुम्ही. आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये बघ ती दिल अशी होती साईडला, मग हा. ते आपण पॉज केलं होतं, शूट पॉज केली होती, त्यानंतर ती दिल साईडला गेली. त्यांनी असे कमेंट मारली, काय आई मांजरला मारू हक्कलला का तुम्ही. नाही, आम्ही कधी तिला हाकलत नाही. आमच्या तोंडातून असं की ती मांजर हा शब्द येतच नाही. आता कधीच दिलला नाही. विचारलं की तुम्ही दिल आमच्या पाठी बसली आहे. आता वन खुर्ची, सेकंड चेअर आणि थर्ड चेअर, 3 चेअर आहे आमच्या घरी, तर थर्ड चेअर वरती बसली. आणि तोंडातून आमचे शब्द येणारच नाही की ते मांजर आहे म्हणून. आणि हा, सर्वात आधी जर तुमच्या पर्टिक्युलर मी असं कोणाला नाही, मला जे समोर दिसतात आहेत ना रॅन्डमली, तसे मी रिप्लाय घेतोय आणि तसे मी रिप्लाय म्हणजे सांगतोय की कशी रिप्लाय भेटतात. तर कोणाचं सुटेल तर रागू नका, हा, रागवू नका. कारण माझ्या समोर एका पेजवर ऑलमोस्ट मला 10 to 20 दिसतात आहेत. तर विचार करा ते किती असेल. ऑलमोस्ट खूप महिन्यापासून आपण रिप्लाय नाही दिलाय, तर ऑलमोस्ट 1000च्या वरती कमेंट्स असतील. हा, ज्यांचे कमेंट्स भेटतील ते लग पाहिजे. आणि तो एवढं माझ्यासाठी का करतोय की मी खुश राहण्यासाठी. आणि एवढं मी आजारी होते आणि तुमच्यामुळे मी एवढी बरी झाले. बरी होऊन मी आज तुम्ही मला एवढं डोंगरावर म्हणजे बस डोंगरावर बस चढवला बस बस. आणि एवढं मोठं माझ्यावर म्हणजे डोंगर कोसळला आणि आज तुमच्यामुळे मी आज सावरली. आज तुम्ही होतात म्हणून मी आज सावरली आणि आज मी तुमच्या समोर बसली आहे बोलायला. मी भरपूर म्हणजे खुश आहे की माझं दुःख बाजूला ठेवून मी तुमच्या बरोबर बोलते, चालते. ही कमेंट चांगली आहे बघ, वनिता राणे त्याच व्हिडिओवर की आप नाम दो इस रेसिपी को. आम्ही नाव ठेवले तर नामकरणला तुम्हाला यायला लागेल, त्यापेक्षा तुम्ही नाव ठेवा आणि आम्हाला आम्ही खायला येतो. चालेल. आता तुम्ही नाव जे ठेवलं आहे तर आम्ही पण त्याचं नाव काय आहे, मोहनताल. आम्ही पण तेच ठेवलं असं, मोहनताल स्लॅश बर्फी स्लॅश वडी स्लॅश सर्वांनी ठेवलंय ना ते आम्ही पण नाचणीच्या वड्या हेच ठेवल्या असते आम्ही पण. नेक्स्ट कमेंट विशाल माने, मुंबई में कहाँ रहती है आप. मुंबई में हम लोग विक्रोली में रहते हैं. हाँ, तर एक स्पेसिफिक कमेंट त्याच व्हिडिओवर आप नाम दे इस रेसिपी को. नंदिनी दनानी, नाचणीचा मोहनथाल, कारण गुजराती ही मोहनथाल असंच बनवतात, छान बनवला तुम्ही, मी पण ट्राय करणार. एक्झॅक्टली राईट. म्हणजे तुमचं जे कमेंट आहे ते एकदम बरोबर आहे, एकदम मस्त आहे. आता हा, तर मी पण ट्राय करणार. ह्याचं तू काय बोलतात कधी. करणार नाही, करायचंच. आणि एकदम मस्तच झालं. आणि खायला म्हणजे नाही 8-10 दिवस तरी आहे ना तुम्ही असंच म्हणजे बॉक्समध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवलात ना तरी ते खराब नाही होणार. एक कमेंट रियाज शेख यांनी केली आहे, नमस्कार मैम, आप कैसे हो, मुझे रवा के कटलेट की रेसिपी वीडियो बहुत अच्छी लगी, थैंक यू मैम. आता हिंदीमध्ये कमेंट आहे, तर हिंदीमध्ये रिप्लाय दे. हिंदीमध्ये नमस्कार मॅम बोल त्यांना. नमस्कार मॅम. अरे तू त्यांना नमस्कार. आप कैसे हो त्याचं उत्तर दे त्यांना. मैं ठीक हूँ. मुझे रवा की कटलेट की रेसिपी वीडियो बहुत अच्छी लगी. अच्छा लगे. हाँ, मेरे को भी सुन के अच्छा लगा कि आपको अच्छा लगा. थँक यू. तू बोल वेलकम. वेलकम. अजून एक म्हणजे एक रेश्मा लांजेकर यांनी पण त्या व्हिडिओवर कमेंट दिले की हे पौष्टिक बदामी हलवा आहे. हा, ते हलव्यासारखंच दिसतोय. हलव्यासारखंच आहे आणि त्याच्यामध्ये मी काजू बदाम पण जास्तच वापरले. आता हा व्हिडिओ किती मोठा होईल किती छोटा होईल ते माहित नाही, कारण कमेंट जसे मला दिसतील तसे रिप्लाय, आणि कमेंटचे रिप्लाय द्यायलाच हवे, ते लिहून असो किंवा ओरली असो, ते कारण रिप्लाय भेटलाच पाहिजे, कारण तुम्ही एवढे कमेंट्स करता. तर हा व्हिडिओ छोटा होईल का मोठा होईल ते मलाही माहित नाही. एक कमेंट आहे चवलीच्या बटाट्याच्या रेसिपीवर, सूरज होलकर यांनी लिहिले, नमस्कार काकू, उद्या मी ट्राय करणार आहे, तुमचा आवाज खरंच खूप छान आहे, सेम माझ्या सासूबाई सारख्या. सासूबाई सारख्या.
हा, तर खूप सारे कमेंट्स असे पण येतात की तुम्ही हे सर्व रेसिपी करून दाखवा. तर आम्ही ऍक्च्युली बघा, हे माऊस इकडे आहे आणि माऊसच्या खाली तुम्हाला माहित नाही दिसतोय की नाही, माऊस आहे आणि माऊसच्या खाली असं बुक असतं. ते या बुकमध्ये आम्ही नोट डाऊन करून ठेवतो की कोणते रेसिपी तुम्हाला हवे असतं. तर इकडे एक कमेंट आहे, रंजना दारेकर, तुम्ही मला उडदाच्या पापड दाखवा, मला करायचे आहे. उडदाचे पापड, हा, सर्व नाचणीचे, तांदळाचे पापड, पोह्याचे पापड, साबुदाण्याच्या पापड सगळे दाखवले. पण आता म्हणजे यावर्षी कसं माहितीये का, हे गोष्टी सगळ्या आता मला करायला नाही. म्हणजे यावर्षी मसाला बनवायला नाही, लोणचं घालायला नाही. म्हणजे माझ्या घरामध्ये मला म्हणजे प्रॉब्लेम झालाय ना, म्हणजे मी दुःखी आहे असं. म्हणजे 1 वर्षभर आहे ना, ही गोष्ट मी करू शकत नाही. मनोज गाडी यांनी कमेंट केला, पॅटीज बनवायची कृती पण सांगा. हो, नक्कीच सांगा. हा, पॅटीस आणि कसे? कोणत्या प्रकारचं, कोणतं पॅटीस? हा, तर तुम्ही जनरली सांगितलं की पॅटीस कोणतं, तर पॅटीस मध्ये कसलं? पॅटीस असे प्रकार म्हणजे माझे भरपूर झालेले पॅटीस आहेत. टाकलेलं, पण हा, पण स्पेसिफिक तुम्हाला पॅटीस कोणतं? स्पेसिफिक कोणत्या प्रकारचं पॅटीस पाहिजे, म्हणजे भाजीचा कोणत्या असं? हे भरलेली वांगीच्या व्हिडिओवर कमेंट आहे, समिता निवाले चौधरी, काकू आज मी ही रेसिपी केली आणि खरंच खूप टेस्टी झाली होती, थँक्यू काकू. वांग्याच्या भरीतवर आहे ना, म्हणजे आमच्या चाळीमध्ये नवीन नवरी आलेली होती आणि तिने म्हणजे 2-3 महिने लग्न होऊन झाले होते आणि मी अशीच बसलेली. तर ती मला धावत धावत येऊन आहे ना, मला ओळखलं तिने. बाजूला सांगितलं की ह्यांना तुम्ही ओळखता काय? तर म्हणाले त्यांचं रस्त्यावरच घर आहे चाळीमध्ये, तर त्यांना तुम्ही जाऊन भेटा. तर ती मला लगेच सांगायला आली की मी तुमचं आज वांग्याचं भरीत बनवलं, एकदम मस्त झालं, छान झालं म्हणून सांगत होती. हा, तर एक कमेंट आहे आपल्या दोघांवर आहे, प्रतीक्षा खेडेकर, तुम्ही दोघे माय लेक खूप क्यूट आहात यार, आई तर सो इनोसेंट आणि तू पण, कीप इट अप ब्रो. आणि माझी मुलगी नाही का, तुम्ही तिला विसरलात का? गेली तर तिने हा चॅनल स्टार्ट केलाय, मी तर फक्त रन करतोय चॅनल. सगळी कारागिरी तिची आहे. हा, सर्व A to Z मी तर इन्व्हॉल्व पण नव्हतो याच्यात की आणि आम्ही एक दिवस पण फक्त स्टार्टिंगला माझा मोबाईल वापरलाय मी, बस एवढंच. हा. हे रेसिपी बनवताना आम्ही एक दिवस पण असं तिचं नाव न घेता कधीच रेसिपी आमची बनत नाही. कमेंट आहे फ्रॉम मधुरी कुलकर्णी, तुमचे सारे व्हिडिओ मी पाहिले, काही बनवले, पण मला तुमची सांगण्याची पद्धत खूपच आवडते, यू आर द बेस्ट कुक मॅन. ते सर्वांनाच आवडली आता, म्हणून तर तुम्ही माझ्या एवढे जवळ आलात. नाही मी पण. इकडे कमेंट आहे वनिता झेंडे, तू यांना ओळखते का? त्यांनी लिहिलंय, वहिनी छानच रेसिपी. वनिता झेंडे नाही, नाही, म्हणजे मी जनरल कमेंट लिहिली. म्हणजे त्या मला ओळखत असतील पण मी नाही ओळखत. रचना धमापूरकर, थँक्यू ताई. कोणत्या व्हिडिओवर आहे? हाऊ टू इट, ते गावावरून आले ना कोणती तरी रेसिपी, एक चिपूड. हा, चिपूड. ते आता श्रावणामध्ये पावसामध्ये होतात ते. हा, मग त्याच्यावर कमेंट काय लिहिले त्यांनी, थँक्यू ताई, बालपणाची आठवण झाली, आम्ही ह्यात दूध आणि साखर घालून खात होतो, आता दही घालून पण नाही. तेव्हा पण आम्ही दही घालूनच खायचे. म्हणजे दही मध्ये आहे ना, दही साखर टाकून आहे ना, म्हणजे एकदमच मस्त. मग त्यांनी आता लिहिलं की आता तोंडाला पाणी सुटेल. हा, मग त्यांनी लिहिलं की आता दही घालून पण खाऊन बघू. थँक्स ताई, तुमच्या रेसिपीमध्ये काही टिप्स शिकण्यासारख्या असतात. टिप्स मी देते पण, आणि कधी कधी म्हणजे असे घरामध्ये प्रसंग आलेत ना माझ्या, की मला म्हणजे सुचत पण नाही आता काय असं करायला. तरी पण मी तुमच्यासाठी आहे ना, आणि मला तुमच्या जवळ यायला म्हणजे मला खूप असं बरं वाटतं. नेक्स्ट कमेंट रचना धमारपूरकर, त्याच कमेंट केलं त्यांनीच, वाव एकदम मस्त, माझ्या आईला आंबापोळी खूप आवडते, पण कशी बनवायची ते कळत नव्हतात, थँक्यू शुभांगीताई, मी आता बनवून देईन आईला मस्त. पण रस पातळ असेल ना आंब्याचा, तर तो आहे ना पहिला गरम करून घ्यायचा. थंड झाल्यावर त्याच्यात आपण साखर वाटून आहे ना, पिठी साखर बनवून त्याच्यामध्ये मिक्स करून ताटाला तेल लावून त्याच्यावरती तो रस ओतायचा. विदिता होडावडेकर, काकी तुम्ही हल्ली कमेंट्सला रिप्लाय का नाही देत? आता हे आन्सर तू दे.
आता बघा, आता तुम्हाला समोर माहिती आहे माझ्या घरामध्ये किती प्रॉब्लेम झाले. विदिता हो त्यांनीच परत कमेंट केले. हे ते फ्राईड पोटॅटो आहेत ना त्याच्यावरती कमेंट केले. तळलेले बटाटे आहेत ना हा. ते मी केले तुमच्याप्रमाणे चांगल्या झाल्या. आधी मी करायची ना तेव्हा झाकण ठेवायची नाही, मग खूप टाइम लागायचा. मग आता तुमच्यासारख्या झाकण ठेवलं आणि अगदी पटकन झाल्या. म्हणजे ते झाकण बटाटे ठेवलं की ते वाफेने शिजतात. मी पण करतोय घरी तळलेले बटाटे. आता पप्पू चांगला पटाईत झालाय. काय झालंय? पटाईत झालाय म्हणजे पटाईक म्हणजे म्हणजे पटकन बनवतो हा मग रेसिपीज ना. रेसिपी. हा तर ते बघ कोथिंबीर बनवून सुकी बनवायची बघ. हा. तर त्याच्यावरती कमेंट आहे राम सबनीस. साठवून कुठे ठेवायची? फ्रीज मध्ये कुठे नाही. की बाहेर ठेवायची? फ्रीज मध्ये नाही. हे सुकवण्याचे पदार्थ सगळे ना बाहेर कुरकुरीत एकदम उन्हातून आणले ना की कुरकुरीत झाले की ते हवाबंद डब्यामध्ये असे पॅक करून ठेवायचे. फ्रीज मध्ये ठेवायची गरज नाही. हा तर एक असे कमेंट्स येतात की हे सर्व जे रेसिपीज आहेत तर ते साठवून म्हणजे बेनिफिट नाही होत ना. कधी कधी बाहेर फ्रेश भेटतात कोथिंबीर किंवा तुझे हे सांगितलं कोबी फ्लावर असे कमेंट्स येतात की ते फ्रेश भेटतात तरी आपण का साठवू. राईट आहे तुमचं पण कमेंट, नो डाऊट की ते राईट आहे. पण एक आमचा एक्झाम्पल घेतलं की कधी कधी बाहेर नाही भेटत, कधी कधी भेटतात पण आपल्याला बाहेर जायला भेटत नाही. बाहेर जायला हा, भेटत नाही तर त्या कधी नाही. पण हे कशासाठी असतं की आता पाऊस पडायला आलाय, आता हा भाजीचा सीझन आहे आणि ऊन आहे आणि आपण गावाला जातो आणि ते आपण कशासाठी करायचं. पाऊस आला की नाही, मग पावसामध्ये समजा मुलांना शाळेत सोडायचं, भाजी कधी आणायची, त्याच्यासाठी पटकन आहे ना, पटकन फ्रीज मधली एखादी अशी काढली भाजीचं आणि पटकन बनवली. ह्याच्यासाठी थोडंसं करून ठेवायचं म्हणजे थोडंफार फ्रेश भेटते. ह्याचाच लाईव्ह एक्झाम्पल आम्ही एका व्हिडिओ मध्ये पण दिलाय. तो भात न केलेला पण भात आणि भात डाळ एकत्र केलेली. तर त्याच्यामध्ये आम्ही कोणतीच म्हणजे भात भाजी करून टाकू. डायरेक्ट आम्ही ते फ्रीज मध्ये जे साठवलेले वस्तू होतं तेच बाहेर काढले आणि लगेच आम्ही बनवलं. तर हा एक बेनिफिट आहे त्याचा. आणि सेकंड बेनिफिट आहे की आउट ऑफ इंडिया राहतात, जे फॉरेन मध्ये राहतात, तर त्यांना हे सगळं अवेलेबल नसतात. तर हे रेसिपीज त्यांच्यासाठी खूप उपयोगी पडते. आणि मग त्यांची नातेवाईक माणसं जर अशी आता इथे असतील ना तर त्यांनी त्यांच्यासाठी म्हणजे असं करून द्यायचं. हा तर नेहा गावडी यांनी तेच म्हणाले की आउट ऑफ कंट्री मध्ये राहणारा त्यांना खूप युजफुल आहे ही रेसिपी. राईट. नेक्स्ट कमेंट फ्रॉम प्रज्ञा शिंदे. मस्त काकू, खूप मस्त आयडिया. मी ऑलमोस्ट सगळ्या जेवणात कसुरी मेथी वापरतेच. टेस्ट खूप छान लागते याची. थँक्यू फॉर युअर रेसिपी. दिलला सुद्धा व्हेजिटेबल्स आवडतात. दिल आमची काय म्हणजे व्हेजिटेबल तर आहेच, पण ती जास्त नॉनव्हेज पण खात नाही. खाते कधी कधी खाते कधी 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 खाते, कधी कधी खात नाही. नेक्स्ट कमेंट MD जास्मिन. MD जास्मिन. Hello, I am Jasmine from AP. Nice video, very good. Soon you shown your mother talent to world and I am started watching your videos from last week. Nice recipe. Love you auntie. Lots of love. तर त्यांनी काय म्हणाले की मी गेल्या हप्त्यापासून मला सांगितलं की तुम्ही आईची व्हिडिओज टाकतो का, तिचा टॅलेंट दाखवला दुनियासमोर. मी आणि माझ्या ताईंनी दोन्ही व्हिडिओ टाकतो आणि ते टॅलेंट आला समोर. मी गेल्या हप्त्यापासून तुमचे व्हिडिओज बघायला सुरुवात केली आणि मला खूप आवडतात. हा तर ते जे मनुका बनवली होतीस माहिती तू, तर मेहुल जैन यांनी रिप्लाय कमेंट केलाय, हॅव आय टू ऍड शुगर इन बॉइल्ड वॉटर ऑर नॉट. जर ते आपण पाणी बॉईल केलं होतं त्याच्यात साखर टाकण्याची गरज आहे का? नाही, साधा पाणी होता तो. साधा पाणी आणि 1 चमचा घी बस. रेवा साखरेकर. तर जे फनी मिस्टेक माहिती आपण एक व्हिडिओ बनवलेला फनी मिस्टेकचा, ते तुमच्या या साध्या बोलण्याने आम्हा सर्वांना अट्रॅक्ट केले आहे तुमच्याकडे. असेच राहा, प्लीज डोंट चेंज. चेंज नाही होणार, आई तशीच राहणार. हा तर एक कमेंट बटाटा भाजीच्या रेसिपीवर काजल गंत्रा यांनी. अरे माझे तर तोंडात चव लागली बघूनच. आज मला बनवायला लागेल. बनवायला लागेल. थँक्स. बनवायला लागेल ना, बनवायचं आणि मला सांगायचं. हे सर्व आता आहे ना, ताईने भरपूर म्हणजे आता सासरी जाऊन आहेत ना, एक रेसिपी सोडली नाही ती अशी आहे ना, सर्व रेसिपी बनवते आणि मला फोटो पाठवते. तर मी ताईला म्हटलंय की सर्व जेवढं तू बनवतेस ना, म्हणजे कसं कसं बनवतेस ना ते त्याचा तू जरा व्हिडिओ कर आणि मग तुझी आहे ना सर्व डिश आहे ना मी माझ्या माणसाला सांगेन की बघा माझी ताई कशी चांगली चांगली डिश बनवते.
आणि एकदम मस्त बनवते. मी तर असा म्हणजे झटपट गाजराचा हलवा नाही बनवलाय, पण ती आहे ना तिकडे जाऊन झटपट गाजराचा हलवा पण बनवायला शिकली, म्हणजे व्हिडिओ बघून. म्हणजे एक आयडिया डोक्यामध्ये आली की आपण डायरेक्ट कुकरमध्येच हलवा बनवायचा. तर असे पण खूप सारे कमेंट्स करणारे आहेत जे रेग्युलर कमेंट करतात आणि त्यांचे नावं आम्हाला म्हणजे लक्षातच आहेत. असे एक नाही तर 10-12 आहेत, 10-12 पण नाही बोलू शकत मी, 25 to 35 असे माणसं आहेत ज्यांचे नावं आम्हाला लक्षातच राहतात. आणि ना कमेंट ना आले तर आम्ही विचार करतो की त्यांनी बघितलं का नाही. तर नेक्स्ट कमेंट शेखर पारकर, काकू फालुदा शेवया घरी कशा बनवायच्या आणि फालुदा रेसिपी प्लीज दाखवा. दाखवे. यांनीच आपल्याला आईस्क्रीम पण बनवायला सांगितलेली. आता आईस्क्रीम पण रेसिपी अपलोड होईल, नंतर केल्याचं साठण तेही व्हिडिओ अपलोड होईल. केल्याच्या साठणमध्ये अपलोड करण्या अगोदर मी तुम्हाला एक सांगतो, तुझं रेसिपी दाखव. हे बघा दिसतंय तुम्हाला, ही रेसिपी बनवली आहे केळ्यांपासून, बनानापासून. तर ही 1 लेअर आहे, ह्याच्या खाली अजून एक ही रेड कलरची लेअर आहे, 4 थर लावले. हा. सेकंड लेअर अजून त्याच्यावर 2 थर लावायचे, ग्रीन कलरची आहे. थर्ड लेअर व्हाईट कलरची आणि फोर्थ कलर कोणत्या तरी कलरची आहे. अशी लेअर आहे. तर हे तुम्ही बघताय समोर एक गोल आहे. तर त्या रेसिपीमध्ये तुम्हाला माहितीच पडेल की ऍक्च्युअली सांगणार पण आम्ही की मिस्टेक झाली आहे. तर मिस्टेक काय झाली आहे, रेसिपीच्या इन्ग्रेडियंट्स मध्ये मिस्टेक नाही. ही रेसिपी तयार केली आणि आम्ही सुकवायला ठेवलेली ना, तेव्हा मम्मीने ह्याच्यात तेलाचं भांडा म्हणजे तेलाचा कावळा आहे ना, माझा तेलाचा कावळा आहे ना, तो याच्यावर ठेवला आणि मी ताट घेऊन बाहेर आले. म्हटले तेल लावायचं आहे ना याला. तर मला वाटलं का हे कडक झालं असेल, सुकलं, पण ते तेलाचा कावळा वजन ना, तर त्याच्यावरती दबलं. आता बघा, मी खरी गोष्ट पण तुमच्यापासून लपवत नाही, मी खरं ते खरं सांगते. तर ही रेसिपी पण अपलोड होईल आणि आईस्क्रीमची पण रेसिपी अपलोड होईल. अजून कोणती बनवली? मिरची सुकवली आहे ती टाकली. हा नाही, ते पण टाकायची. मिरचीची आहे. केळे सुकवले कापून, स्लाइस पिकलेले केळ्याचे स्लाइस कापून सुकवले. चल आता नेक्स्ट कमेंट विदिता होडावडेकर, काकी मी रसगुल्ले बनवले पण ते दुसऱ्या दिवशी कडक झाले, मी पाकातच ठेवले होते, असं का झाले? मी आता परत गॅसवर थोडा वेळ परत गरम केले तेव्हा ते सॉफ्ट झाले, मग जरा वेळाने थंड झाले का ते पुन्हा कडक झाले, असं का होतंय? पाक कडक झाला म्हणजे त्याला 1 तारी पाक नाही पाहिजे, 2 तारी पण नाही पाहिजे त्याला. म्हणजे कसं, आपण 1-2 वाट्या साखर घेतली ना, तर त्याला 5-6 वाट्या पाणी पाहिजे, म्हणजे डबल टिबल पाणी पाहिजे. 1 वाटी साखर असली ना, तर त्याला 4-5 वाट्या पाणी पाहिजे. आणि तो पाक कसा एकदम पाण्यासारखा पातळ पाहिजे. आणि त्याच्यामध्ये कसं पाणी आणि साखर हे पाक आहे ना त्याच्यात शोषून घेतं आणि ते फुगतात, त्याच्यामुळे ते हलके होतात. म्हणजे कडक पाक झाल्यामुळे ते तसे झाले. म्हणजे पाण्याचं प्रमाण जास्त पाहिजे. हा, पाण्याचं प्रमाण जास्त पाहिजे रसगुल्ल्याला. हा, तर तो आम्ही अजून एक व्हिडिओ बनवला होता ना, रवा भाजीचा कटलेट, आणि त्याच्यामध्ये मी माहिती आपण 5 मुलं बसवलेली, त्यांना खायला दिलं होतं. तर त्याच्यात एक आम्ही क्वेश्चन विचारला होता की म्हणजे कोणता मुलगा किंवा मुलगी, कोणता मुलगा मुलगी ह्याच्यातला किंवा एक कोणता तरी जो डबल आलाय रेसिपीच्या चॅनलमध्ये. तर खूप लोकांनी 2 आन्सर दिले की ती चष्मीस मुलगी आणि सोहम जो लास्ट मुलगा आहे तो. ऍक्च्युली आन्सर आहे लास्ट मुलगा. जो लास्ट मुलगा होता ना तोच रिपीट आहे, आणि ती चष्मीस मुलगी ती नाही, ती वेगळी आहे, आणि पहिल्या रेसिपीमध्ये आली ती वेगळी आहे. तर हे बाकीचे एकदा झाले होते, आणि तो लास्टचा सोहम आहे तो डबल वेळा आला होता. तर ह्याचा आन्सर सोहम आहे. तरी खूप सारे इंटरेस्ट घेतात तुम्ही, तर चांगलं वाटतं ते बघायला, ऐकायला. आता एक कमेंट माझ्यावरती आले, नशीब माझ्यावरती येतात ना, तर मला असं वाटतं की मी दिसतच नाही वाटतं. करणी राजेंद्र, एक्सलेंट. Most importantly, I like your son's interest in cooking. It needs lots of patience to do all this, to take good care of your mother like this. तर ह्याला रिप्लाय म्हणजे काय बोललाय, मोस्ट इम्पॉर्टंटली आय लाईक युअर सन्स इंटरेस्ट इन कुकिंग. आम्हाला म्हणजे तुमच्या मुलाचं रुची आवडते आम्हाला रेसिपीमध्ये, म्हणजे तो बनवतो ना. इट नीड्स लॉट्स ऑफ पेशन्स. हे सर्व करण्यासाठी खूप पेशन्स लागतं, म्हणजे बोलतात ना पेशन्स बोलू शकतो ना. टू डू ऑल दिस थिंग्स, डू टेक केअर ऑफ युअर मदर, आणि आईची काळजी घेणं. तो काळजी घेतोच माझी. तर एक नेक्स्ट कमेंट शेखर पारकर, खूप म्हणजे आठवतं ना आपल्याला, हे नेहमी आपल्याला कमेंट आता येतात. बघितलं ह्यांना कसं नाव आठवलं तसंच माझ्या लक्षात असतं बरोबर मला कोण कमेंट देतात. तर मी असं हे जे आता जे तुम्ही व्हिडिओ बघताय ना, हेच
गेल्या 2 वर्षापासून होतं आणि तसे तुम्हाला कमेंटचे रिप्लाय भेटतात. तर मी असं बसतो, माझ्या बाजूला मम्मी बसते, पहिली दाई बसायची आणि आम्ही असे डिस्कस वाचून मम्मीला सांगायचं, मम्मी आम्हाला सांगते आणि असा रिप्लाय आम्ही कीबोर्डवर टाईप करून तुम्हाला सांगायचो. तर आता तुम्हाला लाईव्ह रिप्लाय भेटतात आहेत. आता शेखर पारकर यांनी लिहिलंय, ओंकार भाई तुझी नेहमीची कॅप छान वाटते, ही साधी वाटते, जेवण मस्त झाले आहे, एकदम चमचमीत, तेही फटाफट. मी सुद्धा अशी रसवाली चटपटीत भाजी असल्यावर राईसवर डायरेक्ट भाजीच घेतो भरपूर, डाळ आमटी नाही घेत कारण थांबायला होत नाही भाजी पाहिल्यावर. बरोबर आहे. सोबत कैरीची चटणी, कुरडाई, सांडगी मिरची असली तर मग हवरेपणा अन्नावर होतोच. होतो. आणि हा रिप्लाय आलाय, भात भाजीची रेसिपी होती ना, ज्याच्यात फक्त आम्ही भात आणि डायरेक्ट भाजी, म्हणजे शॉर्टकट मध्ये कसं भूक लागली ती अर्जंटली आता कसे काय आम्ही दोघंच आहेत ना, तर कसं जेवणाचं टेन्शन नाही. नाश्ता सकाळी झाला की म्हणजे कधी पण जेवण. तर त्याशी 2 वाजले होते आणि मला भूक लागली. मग मी काहीतरी कर म्हटलं, चल पटकन करूया भाजी. म्हणजे फटाफट बनवलं आणि सगळं ते कसं 5 मिनिटातच झालं. एका गॅसवर भात आणि एका गॅसवर भाजी. तर ते रवा भाजीच्या कटलेटवर आपण ना प्रश्न विचारलेला, 5 मुलामधून कोणत्या मुलगा रिपीट झालाय. तर आन्सर दिला एकाने, श्रद्धा मोरे त्यांचं नाव आहे. तर सेकंड गर्ल अँड 5th बॉय इज रिपीटेड इन दिस व्हिडिओ. तर सेकंड गर्ल इज नॉट रिपीटेड, ओनली 5th बॉय इज रिपीटेड. म्हणजे तो 5वा मुलगा सोहम डबल वेळा आलाय ना रेसिपी मध्ये. डबल नाही, तो टिप्पर वेळा आलाय. टिप्पर वेळा आला डान्स मध्ये जेव्हा 50,000 सबस्क्राईब झाले तेव्हा आम्ही हे केलेलं, त्याच्यामध्ये पण तो मुलगा आलेला आहे. बघा किती लक्षात, मी तर विसरलो होतो. वर्षा जालिंद्रे, वाव काकू तुम्ही किती छान रेसिपी दाखवता, थँक्स, आणि मला तुमचं बोलणं खूप आवडतं. नेक्स्ट कमेंट, निखिल सुकुमार, अमेझिंग लाईफ अँड फॅमिली, यू आर रिअली पॉझिटिव्ह अँड वी फील हॅपी व्हाईल वॉचिंग द व्हिडिओ. कॅट इज अ वेसम, आय गेट रिमाइंडेड ऑफ माय कॅट मोटू. खूप चांगली फॅमिली आहे, तुम्हाला बघून खूप पॉझिटिव्ह फील होतो, व्हिडिओज बघून खूप छान वाटतं. तुमची कॅट खूप चांगली आहे आणि माझ्या कॅटची आठवण करून द्यायचं, तिचं नाव मोटू होतं. सेम कलर होता माझ्या कॅटचा, म्हणजे तुमच्या दिलचं कसं तसंच. हॅपी टू फाइंड दिस चॅनल. चॅनल बघितलं आम्ही युट्यूबवर, खूप चांगलं वाटलं. नेक्स्ट कमेंट, सुरेश बेलकोड यांनी विचारले, माझी 3 वर्षाची मुलगी विचारते की दादा आणि काकी जेवतात पण त्यांची कॅट कुठे गेली, विचारते. म्हणजे आपण जेव्हा बसलो ते राईस, कोणत्या व्हिडिओवर कमेंट आहे ही, भात भाजीची रेसिपी होती ना, पण त्यांची कॅट कुठे गेली विचारते. हे एकटे जेवतात का, कॅटला जेवण नाही देत का विचारत, असं विचारत होता. म्हणजे कॅट आमची आहे ना, जेवण मुलगी आहे त्यांची. म्हणजे ती आहे ना, जेवणाच्या बाबतीमध्ये नाही, कसल्याच बाबतीमध्ये. मच्छी आणली तरी वास येतो, तर बिल्ले लोक कसे येतात ना फटाफट, पण येतच नाही, एका जागेवरच बसून राहते. आपण तुम्ही काही खा तिथे, चिकन खा, मच्छी खा, पण ती येणारच नाही पुढे. आपण जेव्हा तिच्या डिश पुड्यामध्ये येणार ना, तेव्हा तिच्या मनात असलं तर खाणार. आणि ती कधी पण खाते, म्हणजे असं, म्हणजे तिचा स्वभावच असा वेगळा आहे की एखादा मूल कसा साधारण तशा पद्धतीची ती दिलाय तिकडे. त्याचं चांगलं म्हणजे अंगाची साफसफाई चालू आहे. आणि तुम्ही विचार करत असाल की मी इकडे कुठे बघतोय, तर इकडे मी व्हिडिओ चेक करतोय की तो कसा दिसतोय. कारण कॅमेरा तर होल्डवर आहे, एका ट्रायपॉडवर आहे, तर तो कॅमेरा मी तर नाही बघत आहे ना, म्हणून तो तिकडे दिसतोय की मला आम्ही कसे दिसतोय, तर म्हणून मी तिकडे बघतोय. नाही तर तुम्ही बोलाल की कॅमेरा इकडे आणि मी तिकडे कुठे बघतोय. तर त्याच व्हिडिओवर, भात भाजीच्याच व्हिडिओवर, काकी नवीन इन्स्टंट रेसिपी खरंच खूप छान, आणि अगदी जॉबवरून आल्यावर खूपच कंटाळा आला की पटकन इझी रेसिपी होऊ शकते. मग म्हणूनच त्याच्यासाठीच मी हे सगळे पदार्थ जे मी तुम्हाला दाखवले ना फ्रीजर मध्ये ठेवायचे, त्याला कारण हेच आहे. कारण मी पहिली आहे ना, म्हणजे कसं यार, मुलांना शाळेत सोडायला जायची, तर मला भाजी दुपारची दुकानं बंद असायची, मला भाजी काहीच भेटायची नाही. तेव्हा मी आयडिया केली की शनिवार रविवार बाजारात जायची, त्यांना घेऊन त्यांना बाहेर म्हणजे पाणीपुरी वगैरे खायला शिकवायची, आणि 2 हातामध्ये धरून पिशव्या वगैरे भाजी आणायची. याला भाज्या कशा करून ठेवायच्या, साठवायच्या कशा, असा विचार करून आहे ना, मी असा एक प्रकार करून ठेवला. म्हणजे असे पहिले म्हणजे डब्यामध्ये भरून ठेवायची, जरा वाफ लावायची मी, असे म्हणजे किती दिवस राहणार ना, वाफ लावून ठेवली ना डब्यामध्ये भरून, तर 5 दिवसाशिवाय फ्रीजमध्ये वस्तू राहत नाही. 5 दिवस झाले ना की फ्रीजमध्ये ती वस्तूला समजा अशी बुरशी वगैरे अशी येते. पण ही वाफ म्हणजे आता मी उभारून जे वस्तू ठेवले आहेत ना, 1 वर्ष बरोबर राहते. आणि मी तुम्हाला ह्या वर्षामध्ये ना, गेल्या वर्षीचे मटर वाटाणे ते तुम्हाला मी रेसिपी याच्यामध्ये दाखवलेली पण आहे, बोलले पण मी की हे गेल्या वर्षीचे मटर आहेत म्हणून.
तर नेक्स्ट कमेंट विद्या वाघ यांनी केली की मला तुमच्या हाताची भरलेली वांगीची भाजी खूप खावीशी वाटते. कधी पण बनवू शकते तुम्ही, आता बिंदाशी या. तर आता मी समजा मी तुम्हाला 20-30 रिप्लाय वाचून दाखवले असतील व्हिडिओवर, तर ऑलमोस्ट मी स्क्रोल डाऊन 100 केले असतील. तर त्या 100 मधून मी 30 मला जे समोर दिसतात ते असं पण नाही की मी मोजून घेतो, जे समोर झटकन दिसतं तेच मी वाचून तुम्हाला रिप्लाय द्यायला मम्मीला. कोणाचे जर नाही वाचले असतील तरी त्यांनी रागवू नका. हा, स्मिता 94 यांनी आय एम फर्स्ट म्हणजे मी फर्स्ट कमेंट केली आहे. दादा जेवताना पण कॅप का घालतो? कारण मला कॅप आवडते. त्याला कशी सवय झालेली ना, सवय झाली मला. छोटा होता ना त्यापासून त्याला मी कॅप घालत आली ना, ऊन नको लागायला म्हणून. आणि हा मम्मीचा चॅनल, सवय लागली. हा मम्मीचा चॅनल आहे म्हणून मी ती साधी कॅप घालतो. अदरवाईज 3-4 अजून पण कॅप आहे, फंकिट कॅप, तर ते मी घालत नाही. ते तर पूर्ण त्यांनी असं डोकं झाकतो, कारवीन पण दिसत नाही. हा, स्वाती चव्हाण वेज लॉलीपॉपच्या रेसिपीवर तुम्ही छान रेसिपी सांगता आणि मला तुमची मांजर पण आवडते. मांजर आमचे आहेच छान. आमची तुम्हाला मांजर दिल आणून दाखवू काय? दिल काय करते तर मी चेहऱ्यात आणून दाखवतो तुम्हाला. चेहऱ्यावरच बघा तिचं, ती काय करते ती. दिसली तुम्हाला? ते बरोबर एक चेर अडवते. तिचं दिवस रात्रभर आहे ना, तिचं ते आपलं स्वतःच साफसफाई चालू असते. ती बघा माझी दिल आहे, ती सोना आहे ते माझं. अशी मी एकदा बोलली सहज मध्ये, माझं सोना ते असं बोलल्यावर मी सोनीला, म्हणजे माझी मुलगी आहे तिला आम्ही ताई पण बोलतो आणि सोनी पहिल्यापासून, सोनी आणि पप्पू. तर तिला राग आला की मीला सोनू बोलले म्हणून. म्हणते नाही ती नाही सोनू, मी सोनू अशी. लय पण म्हणजे भरपूर मला हे झालं एकदम. म्हणजे तिने कसं हे केलं, म्हणजे ती नाही सोनू, मी सोनू अशी. नेक्स्ट कमेंट रंजना पाटकर. आपण नाही तो ब्लॉग टाकलेला ट्रेनमध्ये, आपण नाही रत्नागिरीपासून येत होतो, तेव्हा लिहिलं पॅसेंजर नाही आलेत का? नाही, जेव्हा आम्ही आलो ना तेव्हा गाडी खालीच होती. हा, त्याची पॅसेंजर गाडी असते रत्नागिरी ते दादर. तर रत्नागिरी फर्स्ट स्टॉप असल्यामुळे कमी असतात पॅसेंजर. आणि आम्ही ज्या डब्यामध्ये बसलेलो त्याच्यात ऑलमोस्ट जर सीटर ती 100 सीटर असेल तर आम्ही फक्त 10-12 लोकच होतो. नाही, आम्ही बोललो होतो की गाडी भरली की तुम्हाला दाखवतो, एवढं पण माझ्या लक्षात आहे. पण कसं माहितीये, जेव्हा गाडी फुल भरली ना, उभं राहायला सुद्धा जागा नाही होती. हा, म्हणजे ते माणसं खूप एका 3 सीटवर 5 सीट. माझ्या जवळ आलेली, मी असं डोक्यावरून पदर घेऊन अशी झोपली होती ना, तर म्हणजे बिचारी आजारी वाटतं कोणतरी, राहू दे असं म्हणत होते. पण कसं माहितीये, 1 तास झाला होता. दुसरं म्हणजे संगमेश्वर आला होता आणि मलाच चांगलं नाही वाटलं, म्हणजे बिचारी 1 तास उभे आहे. मी उठली पटकन, म्हणजे काय नाही म्हटलं मी आजारी बिजारी, मी म्हटलं बसा, मी अशी झोपली होती. नेक्स्ट कमेंट सचिन पटवर्धन यांनी लिहिलंय, ताई तुम्ही कोकणातील विशेष करून रत्नागिरीतील पारंपरिक पदार्थ युट्यूबवर आणून खूप मोठे कार्य करत आहात. असे विविध पदार्थ आम्हाला दाखवत राहा. धन्यवाद आणि तुम्हाला शुभेच्छा. कुलद्याच्या पेटीवर रेसिपी म्हणजे जनरल कमेंट. अजून तुम्हाला मी सगळे पदार्थ मी गावच्या गावी करून दाखवले असते. ह्या वर्षी आम्हाला गावाला जायचंच होतं. म्हटलं म्हणजे कसं मुलीला, आई वडील कसं मुलीला सगळीकडे नाही फिरू शकत ना, मुलगी मोठी झाल्यावर. म्हणजे तसं आम्ही विचार केला की ताईचं लग्न झालंय आता, आपण आपलं गावाला जाऊया आणि आपण मस्त मस्त रेसिपी बनवूया. सगळे आपल्या काय काय झाड माड आहेत, काजू कसे पकडतात, ते काजूला मोहर येतो, आंब्याच्या झाडाला मोहर येतो, हे सगळं दाखवायचं होतं. पण ते हे तुमच्या काकाने फसवलं ना. नेक्स्ट कमेंट स्नेहल काटकुल, प्लास्टिकच्या पिशव्यांवर बंदी आली आहे. माहिती ते फुलगोबी आपण पिशवीमध्ये ठेवले, बंदी आली आहे ना, त्याऐवजी वेगळा पर्याय सांगा. म्हणजे आता ते कोबी आणि फ्लावर आपण ना ह्याच्यात ठेवलेले प्लास्टिकचे, तर मग त्याच्यात नाही ठेवायचे. समजा नाही भेटले तर कशा ठेवायचे? नाही भेटले तर ते आपण कसं, आपल्याकडे प्लास्टिकचे डबे असतील ना, प्लास्टिकचे डबे असतात ना टिफिनचे, त्याच्यामध्ये ठेवू शकता. पण पूर्ण पाणी आहे ना, पाणी सुकलं पाहिजे. म्हणजे कॉटनच्या कपड्यावर ठेवून ते पूर्ण पाणी निघालं पाहिजे, मग ते आपण डब्यामध्ये भरून ठेवू शकता. तर हा मला माहित नाही व्हिडिओ किती मोठा झाला आहे का. 1 मिनिट.
आता हा व्हिडिओ ऑलमोस्ट अर्धा तास पर्यंत आहे. मग विचार करा हा त्यांना काही समोर काकी बोलते म्हटल्यावर त्यांना प्रॉब्लेमच नाही नाही नाही, ना. सांगतोय की हे असे कमेंट्स असतात एका नॉर्मल युट्यूब चॅनलला. हायफाय चॅनल तर कितीतरी असतात, एक नॉर्मल युट्यूब चॅनल एवढे कमेंट्स असतात. मी म्हणजे कशी साधी, माझी रेसिपी साधी, माझा मुलगा साधा, माझी मुलगी साधी, माझे मिस्टर साधे. पण रेसिपी एकदम चांगली असते ना. रेसिपी चांगली नाही म्हणजे असते. त्यांना एक जनरल सांगतोय की असे कमेंट्स येतात. एकाने विचारलं ना की तुम्ही कमेंटचे रिप्लाय का नाही देत, तर हे वन ऑफ द रिझन आहे की एवढे सर्व कमेंट्स येतात ना, तर ते रिप्लाय देत ना खूप टाइम लागतो. ऑलमोस्ट मी पहिला पण बोललोय की 3-3 तास लागतात. आणि तेव्हा ताई होती तेव्हा मी अल्टरनेट बसायचो, मग ताई बसायची, मग मी बसायचो, ताई बसायची, मग मी कॉन्स्टंटली तिकडेच बसायची. विदिता होदावडेकर, काकी खूप दिवसांनी व्हिडिओ केलात, मी वेट करत होती तुमची कधी काकीचा व्हिडिओ येतोय म्हणून. आणि दिल शिवाय कोणताही व्हिडिओ पूर्ण होऊ नाही शकत. मला खूप आवडते दिल आणि मी करून बघीन ही रेसिपी आणि कळवीन तुम्हाला. चालेल, करून करा पण आणि मला फोटो पण पाठवा. म्हणजे मला माझ्या मनाला समाधान नाही वाटत की तुम्ही करताय की नाही. जेव्हा जेव्हा तुम्ही ते पहिले तुम्ही सर्व फोटो पाठवायचे ना, मला खूप बरं वाटायचं. आणि आता माझी ताई काय करते, मला पण खरं नाही वाटत. मी ताई जेवली काय नाही ते पण खरं नाही वाटत. मग मी तिला सांगते तू जेवली की जेवायला घेतलं ना ताटाचा मला फोटो काढून पाठव. असं मला लय काळजी वाटते तिची. भरपूर म्हणजे ती माणसं पण चांगली आहेत, भरपूर चांगलं आहे. ताई माझे खूप खूप सुखी आहे एकदम. स्मिता 94 लॉलीपॉप बनवलं व्हेज लॉलीपॉप, तेव्हा पण आपण 4 पोरांना बसवलेलं ना खायला तिकडे. त्यात लिहिला काकी तो सोहम खूप क्यूट आहे, माझ्याकडून त्याला स्वीट स्वीट पप्पा. त्यांनी विचारलेलं ना पप्पाचं नाव. हा, तर तो सोहम आमच्या बाजूलाच राहतो, नेबरच आहे आमचा. आणि मला तुम्हाला माहितीच आहे की मला आहे ना खूप मुलं आवडतात. आणि मी अशी म्हणजे ठराविक म्हणजे आत्ताच रेसिपी माझी असे घेतलेत मुलांना. पण मी रोज बनवते ना, मी रोज कोणा नाही छोट्या छोट्या मुलांना मी ते रेसिपी वाटत असते. म्हणजे रेसिपी खाणार कोण, आणि गोड म्हटलं तर पप्पू खात नाही आणि मी खात नाही असं. आता पण रात्रीचे 10:30 वाजलेत, म्हणजे तुम्ही विचार करा आम्ही कधी आम्ही दोघांना टाइम भेटतो तसं आम्ही बसतो आणि व्हिडिओज बनवतो किंवा रिप्लाय देतो. तर ह्या टायमाला बाजूचे मुलं किंवा असे भेटणं मुश्किल असते रेसिपी बनवल्यानंतर, तर ती आम्ही वाटू नाही शकत. नेक्स्ट कमेंट इंडियन युट्यूब आहे नयना यांनी लिहिलंय, खूप छान, तुम्ही अन्नपूर्णा आहे, मन प्रसन्न होतो तुमचा निरागसपणा बघून. ऍडव्होकेट नयना. नुसतं बरं वाटलं ऐकून, जरा छान वाटलं. म्हणजे मनामध्ये हलकं वाटतं जरा असं ऐकून की कुठे कुठे दुःख असतं ना मनामध्ये, ते जरा. व्हेज लॉलीपॉप वर रिप्लाय कमेंट शेखर पारकर, झटपट होणारे, घरी सर्व साहित्य असणारी लज्जतदार रेसिपी, मस्तच काकू, एक मला सुद्धा चालेल. आपण विचारलेलं की तुम्ही पण या खायला. हा, एकच काय 4 पोएट्रीज बोलायला तयार आहे. तू ना बोललेली सोहमला की पोएट्री बोलून जरा पोएट्री बोलून दाखवा. एक विसरलो, वेळावेळी येणारे सजेस्टेड व्हिडिओज प्रोफेशनलिझमची ओळख आहे. ओमकार, कीप इट अप. शुअर, थँक्यू. त्याच व्हिडिओवर कमेंट शुभांगी, आमच्या पण तोंडाला पाणी सुटले, तुम्हाला बघून बरं वाटलं. कोंकणी चिकन वर विचारलं आहे, अर्धा किलो जर चिकन असेल तर त्याला नारळ कोणता नारळ वापरला, सुका का किसलेला वापरलेला तू त्याच्यात? किसलेला वापरला, सुका ओला नारळ वापरला. हा, मग ओला नारळ. आपण ओला नारळ किलो चिकन, अर्धा किलोला किती पाहिजे तेवढं सांगतो. अर्धा किलोला ना, समजा एक नारळ घेतला ना आपण, आपल्याला जास्त ग्रेव्ही पाहिजे. आणि चिकन मध्ये ना ग्रेव्ही जास्त लागते, तेल भरपूर लागतो, गरम मसाला म्हणजे खडा मसाला, हा गरम मसाला जास्त लागतो. त्याच्यामध्ये एक सुकी वाटी जर खोबऱ्याची घेतली ना तर त्याला अजूनच छान म्हणजे एकदमच मस्त लागते. स्मिता 94 यांनी कमेंट केले, खेकड्याच्या काढून होतं ना, खेकड्याचं काहीतरी बनवलेलं, खेकड्यामधलं येल्लो पार्ट घ्यायचं की नाही याबद्दल मी कन्फ्युज होती, पण आज त्यामुळे तुमच्यामुळे समजले. फर्स्ट टाइम केलं तेव्हा ती घाण आहे म्हणून मी फेकून दिली होती येल्लो पार्ट पहिला. नाही, ते कसं लाक असते ती, म्हणजे एक म्हणजे हे असतं ना एखाद्या फळामध्ये जे काय प्रोटीन काय प्रोटीन काय असं बोलतात ना, तशा प्रकारचं तर त्याच्यामध्ये खेकड्यामध्ये ती एक प्रकारची लाक असते. आणि ते चांगलं असतं म्हणजे प्रकृतीला आपल्याला, म्हणजे समजा कोणाला माणसाला काय खाल्ल्यावर जुलाब होतो, हे होतं ते होतं असं, म्हणजे ते प्रकार घडत नसतात. त्याच्यासाठी ती त्याच्यामध्ये ती एक गोष्ट आहे, लाग, त्याला लाग बोलतात. अशी जी नॉलेज आहे तर तेच जेव्हा आम्ही गावी जाऊ, रत्नागिरीला जाऊ, तर तेव्हा तुम्हाला खूप व्हिडिओज आणि नॉलेजेबल व्हिडिओज भेटतील. कारण
मी तर व्हिडिओ बनवणारच, कारण त्यांच्या सर्व गोष्टीतला नॉलेज खूप आहे, कारण ते गावी राहिलेले आहेत ना, आणि गावचे आहेत तर त्यांना गावच्या, आता आम्ही कधी कधी समजा कॅब बुक करून कुठे गेलो तर बाजूला आम्हाला झाडं दिसतात, तर शी कॅन म्हणजे ती एक्सप्लेन करते की ते झाड कोणतं आहे, त्याचा युजेस काय आहे, त्याचा फायदा काय आहे. म्हणजे आम्ही जेव्हा रत्नागिरीला जाऊ तेव्हा व्हिडिओ नक्की बनवून, तेव्हा तुम्हाला माहिती पडेल की नॉलेज किती असतो. आणि हा चॅनल सक्सेसफुल होण्यामागे हा यांचा तो पास्ट एक्सपिरियन्स पण कामाला येतोय, की व्हेजिटेबलचं नॉलेज. आम्ही हिंदीमध्ये पण बनवलं असं, पण ते हिंदीमध्ये ह्यांना नावं नाही येत. पण असे प्रकार कितीतरी, आता मुंबईला पण ती झाडं आहे. आता ते बघा याचं कडू एरंड बोलतात, कडू एरंड. त्याची पानं कशी अशी कापलेली असतात बघा, फाटकामध्ये रेल्वेच्या ठिकाणी असं कडेकडेला रस्त्यावर अशी ती झाडं असतात. ते पण झाड आहे ना आयुर्वेदिक औषधी आहे. ते झाड आहे ना, त्याची पानं काढून आणली ना, तर ज्याला म्हणजे कावीळ होते ना त्याच्यावरचं ते औषध आहे. मी मुलांना अशी कुठे बाहेर गेली ना तर ते मला झाड दिसलं तर मी त्यांना सांगते की हे झाड आहे ना चांगलं वनस्पती उपयोगाचं आहे, हे कावीळ झाली ना तर याची पानं तोडून न्यायची आणि 3 दिवस त्याचा रस करून प्यायचा, हे काविलीवर आहे. म्हणजे अशा प्रकारे मी झाडं पण मुंबईला जेवढी दिसतील ना मला, त्याचा पण मी उपयोग काय होतो ते मी मुलांना लगेच सांगते. आंब्याचा मुरंबा बनवलाय, आंब्याचं मुरंबा गेल्या वर्षीच बनवलाय. चित्रा वानदुडे यांनी कमेंट केली, आंब्याचा मुरंबा प्लीज बनवा. आम्ही आंब्याचा मुरंबा बनवलाय. आंब्याचा मुरंबा बनवलाय, आंब्याची पोळी बनवली आहे. हा, तर तुम्हाला कोणत्याही युट्यूब आंब्याचा भात, आंब्याची पोळी, पुरी, आंब्याचे खूप सारे रेसिपी बनवले. आंब्याचे खूप सारे रेसिपी. आणि आता मला तुम्हाला काय दाखवायचं आहे की आंब्याचा खवा, हापूस आंब्याचा खवा बनवून दाखवायचा आहे. जमलं की आम्ही मँगो इटिंग कॉम्पिटिशन पण लावू. मी एक साईडला आंबे किती खायचे आणि मम्मी आणि ताई एका साईडला. तर अनफेअर होणार नाही, कारण मम्मी आणि माझं लावलं की ऑलमोस्ट मी जिंकणार आहे, पण ताईला ऍड ऑन केलं मम्मीच्या जागी. तर ताईच काय तू किती आंबे खाऊ शकते मम्मी? आंबे म्हणजे आता जेवायचं नाही आधी, हा, जेवायचं नाही, जेवायचं नाही. म्हणजे समजा 10-15च्या वर आंबे खाऊ शकते तू. हा, मी नाही खाऊ शकत तेवढे. मी किती खाऊ शकते? खाशील म्हणजे एकदा माणूस खायला लागलं की किती खातं. आता पाणीपुरीची स्पर्धा असली की मग तो व्यक्ती पाणीपुरी किती खातो, तसंच आंबा कसा ते पिघलतो ना तोंडामध्ये गेल्यावर, पोट भरतं ना. मग बघूया पोट आपण भरतं. तू 15 खाऊ शकते का मला. किती दिवस तो बोलतोय सारखं आंबे, म्हणजे आता आंबे आलेत ना की आंब्याची एक पेटी आणायची आणि आंब्याची शर्यत लावायची, कोण खातो जास्त. नेक्स्ट कमेंट प्रीती निलेश. शुभांगी मावशी, तुमच्या रेसिपी मला खूप आवडतं. तुमचे बोलणे मला माझ्या काकी आजीची आठवण करून देते. मी दुबईमध्ये राहते, इथे राहून सुद्धा माझ्या मुलांना अशा आपल्या रेसिपी खूप आवडतात. थँक्यू. आणि आवडतात नाही ते बनवून द्यायचे पण त्यांना. आशा शिंदे यांनी लिहिलंय, ताई खूप छान समजावून दाखवता साधेपणाने बरं वाटते. मी केतनची मम्मी टाईप करते, मला जेवण बनवायची खूप आवड आहे. रोज तुमचे व्हिडिओ बघते. रोज बघायचे आणि रोज वेगवेगळे पदार्थ बनवायचे. चॉकलेट केक दाखवा ना काकी, असं लिहिलंय. चॉकलेट केक मिथून महादेव यांनी लिहिलंय. दाखवेल. आता ताई कधी राहायला आली ना की ते ताईकडून म्हणजे ताई असे असायला पाहिजे केक बनवताना. म्हणजे कसं ताईला केक आवडतो आणि चॉकलेट केक म्हटलं तर पप्पू खात नाही. एक कमेंट आहे चित्रलेखा जाधव, मोदक समोसा रेसिपी. त्याच्यात आपण पनीर वापरलंय ना. जर पनीर आवडत नसेल तर दुसरे काय घ्यायचे? त्या समोस्यामध्ये आपण नॉनव्हेज पण ऍड करू शकतो. नॉनव्हेज पण करू शकता. काही स्टफिंग असते ते काही करू शकतो. काही करू शकता. पनीर नको असेल तर पनीर काढायचं, दुसरं काहीतरी वापरू शकता. भाज्या वापरू शकतो. मग ते समोसा झाला नॉर्मली. समोसे झाले. मोदक मध्ये आपण हे वापरलं ना, मोदकाचं सारण वापरलं होतं म्हणून ते मोदक समोसे झाले ना. मोदक समोसे. आणि जर तुम्ही नॉनव्हेज वापरलं तर नॉनव्हेज समोसे, मच्छी वापरली तर फिश समोसे. म्हणजे जे आतमध्ये वापरतं पनीर तुम्हाला आवडतं. आपण जे स्टफिंग काय वापरणार ना, साहित्य आपलं त्याच्यामध्ये त्याचं नाव येणार पुढे, फक्त आकार म्हणजे नाव समोसा. आता योगिता राजगुरू यांनी कमेंट केलं आहे, फणस कट कसा करायचा ते दाखवा ना प्लीज. आता ते फणस गावाला गेल्यावर फणस कटत नाही, फणस कट पण करून दाखवू. फणस एका झाडावर कुठे उगतो तेही दाखवू, झाडावर किती उगतात तेही दाखवू, आणि झाडावर चढून पण दाखवू आम्ही फणसच्या. समजा मला गावाला नाही जायला भेटलं ना तर मी माझ्या गावाला कोणाला तरी सांगेन की फणस आहे ना, असं गडगा असतो दगडाचा, त्याच्यावर ते फणस पण असे दगडावर राहिलेले असतात. म्हणजे फणस जेव्हा उगवतात ना झाडावर
त्यांना जागा नसली की ते दगडावर सुद्धा अशी असतात. म्हणजे ते जे पिकला ना फणस झाडावर तर तुम्ही तिथे बसून बी तो फणस तिथल्या तिथे झाडावर खाऊ शकता. अशा पण प्रकारचे फणस एक येतात. कमेंट आहे चिकन क्रिस्पी या व्हिडिओवर, क्रिस्पी चिकन बनवलं ना त्यावरती, हाऊ मेनी मार्क्स युअर चाइल्ड गेव यू. म्हणजे तू मी नाही पहिला आपण करतो की तू रेसिपी बनवते तेव्हा आम्ही जनरली असं घरी करतो की मम्मी रेसिपी बनवत आली आहे स्टार्टिंग पासून, तर तेव्हा ती रेसिपी बनवते आणि आम्ही खातो, तर आम्ही ग्रेडिंग मार्क्स सिस्टम देतो आम्ही की 10 आउट ऑफ किती, या रेसिपीला 10 आउट ऑफ किती. तर मम्मीला तुला जास्तीत जास्त किती भेटले माझ्याकडून. ताई नाही आणि पप्पा असे करायचे नाही, फक्त मी आणि मम्मी असं करतो की मम्मी ताईनी पण केलं तरी मी मार्क्स देतो की ह्या 10 पैकी किती मार्क्स, तर तुला किती मार्क्स दिले जास्तीत जास्त. कधी कधी 9 देतो 10 पैकी. कमीत कमी किती दिले. तर 8 सर्वात कमीत कमी 8 दिले आणि मॅक्झिमम 9.5 दिले. आता त्याचं पण रिझन देतो की 9.5च्या पेक्षा वरती का नाही देत. 9.5 पूर्ण दिली की मम्मी त्या चांगली बनवणार नाही, तर त्या अर्ध्यासाठी ते अजून चांगली बनवत जाते, अजून चांगली बनवते. तर आणि रेसिपी नंतर सांगतो मस्त झालंय म्हणून. नाही, रेसिपी 9.5 9.8 भेटणं म्हणजे तर लय चांगली असते ना. 4 कधी देतो 4 तेव्हा ताई बनवायची, तेव्हा जेव्हा रेसिपी खातोय पण त्याच्यातनं मीठ नसायचं. तर आम्ही ताईचा स्पेशल व्हिडिओ बनवणार होतो. ताईला आम्ही चिडवायची, म्हणजे लहान तिला समजत नसायचं ना. पाणी गरम करायला ठेवायचे आंघोळीला आणि ते परत येऊन सोप्यावर झोपून जायची, तोपर्यंत पाणी उकळून गेला. मग आम्ही ताई बोलायची उकळलेलं पाणी. ताईचा व्हिडिओ तिची रेसिपी कशी गेली असे तुम्ही एका लाईव्ह व्हिडिओ मध्ये पण सांगितलं आहे. उकळून गेलेला पाणी, करपलेली चपाती, वतून गेलेलं गेलेलं दूध, करपलेली भाजी, पण आता नाही ताई. आता बिना मिठाची रेसिपी. इकडे ताईची इकडे खूप आम्ही मजा करायची. आणि आता ती चांगली, म्हणजे अशी कोणतीच रेसिपी नाही जी ती बनवत नाही. आम्ही मस्त एक चिकन आणलं ना तर त्याचे 4 पदार्थ बनवून दाखवते आणि त्या सर्वांना घालते करून. एक कमेंट अशी पण आली आहे की तुम्ही ताईच्या घरी जावा. आय थिंक शेखर पारकर हे जे कमेंट करतात त्यांनीच लिहिलंय की तुम्ही ताईच्या घरी जावा, ताई कोणती रेसिपी बनवते, ताई काय करते ह्याचा व्हिडिओ तुम्ही अपलोड करा. तर आम्ही जेव्हा जाऊ त्यांच्या घरी तेव्हा नक्कीच हा व्हिडिओ बनवू. आणि ताई भरपूर असे फोटो पाठवलेले आहेत. म्हणजे जेव्हा लग्न करून गेली ना इथून, तेव्हा जेव्हा स्टार्टिंगला सुरुवातीला ती म्हणजे जेवण बनवायची ना, तेव्हा ती म्हणजे काय बनवलं मम्मी, हे असं बनवलं तसं बनवलं, फोटो काढून ती मला भरपूर तिने असे फोटो पाठवलेले आहेत. आणि त्याचा मी तुम्हाला ना एक व्हिडिओ करून पाठवणार आहे की ताईन बनवलेलं जेवण घरगुती. नेक्स्ट कमेंट रोहिणी गुरव यांनी लिहिलंय, उकडीच्या मोदकवर किती टाइम लागतो पीठ मळायला. मळायला म्हणजे कसं ते आता गरम मळायचं असतं, त्याच्यामुळे तो थोडा टाइम लागतो. म्हणजे हात भाजतात आणि जास्त पाणी वापरलं तर पातळ होणार. म्हणजे ते जोपर्यंत चिकटपणा होत नाही ना तोपर्यंत ते मळायचं. आणि चांगला गोळा कसा मऊ व्हायला पाहिजे आणि तो चिकट पण व्हायला पाहिजे असं. आणि गरम मळायचं असतं. नेक्स्ट कमेंट चिकन बिर्याणीवर धनश्री मंगळ यांनी लिहिलंय, मी आज केली होती बिर्याणी, खूप मस्त झाली होती. तुमची बोलण्याची स्टाईल पण खूप मस्त आहे, माझ्या आईला खूप आवडता तुम्ही. बाकी खूपच मस्त झाली होती बिर्याणी, कीप इट अप. आणि ऑलमोस्ट आता मला जे कमेंट दिसतात ते रिप्लायड आहेत, म्हणजे आम्ही रिप्लाय केलेले आहेत त्याला. आता बस करूया रिप्लाय, कारण हा व्हिडिओ माहित नाही पण ऑलमोस्ट खूप मोठा झाला असेल. तर जाता बोल काहीतरी त्यांना. एवढंच आज मला म्हणजे तुमच्या समोर येऊन मला म्हणजे बोललीये. आणि म्हणजे काय आमच्याकडून माझ्या मुलाकडून माझ्याकडून काही चुकीचा शब्द आला असेल तर आम्हाला माफ करा. तू बोल, तुला काय बोलायचं असेल ते. काय नाही, आता मला काय कोणती फ्रेश कमेंट दिसत नाही. ऑलमोस्ट जेवढे कमेंट्स आहेत ते रॅन्डमली सिलेक्टेड होते आणि ते आम्ही तुम्हाला वाचून दाखवले. जाता काय नाही, व्हिडिओला लाईक करा फक्त आणि शेअर करा. आणि परत असा व्हिडिओ बनवू जेव्हा मॅक्झिमम कमेंट येतील. कधी टाइम भेटेल तर कमेंटचे रिप्लाय पण भेटेल. आणि नाही भेटले तर असा व्हिडिओ तर नक्कीच भेटेल तुम्हाला. आणि उद्या कोणती रेसिपी अपलोड करणार आहे आम्ही, तर ती सरप्राईज आहे. ते उद्या दुसरी रेसिपी अपलोड करू. एक रेसिपी तर तुम्हाला दाखवली, आईस्क्रीमची रेसिपी येणार आहे. अजून एक गुजरातीनं ते बनवलेलं काय बनवलं ते पण मी तुम्हाला बोलणार, पप्पूला बोलली होती. नाही ना, ते नाव काय गुजरात रेसिपी आहे. नाव काय त्याचं? ते नाव पण नाही मला. खांडवी नाही, काहीतरी वेगळंच आहे त्याचं. हा, तर ती रेसिपी तुम्हाला बघायला भेटेल. तर आता अजून काय नाही, व्हिडिओ बघण्यासाठी थँक्यू. आणि
दिल कडून पण थँक्यू. दिल झोपली बघा. आता ऑलमोस्ट 10:30 वाजले, तर आम्ही पण आता सर्व बंद. आता मस्तपैकी तुम्ही जेवा आणि मस्त झोपा. आज आम्हाला जेवायला लेट झाले, तर ऑलमोस्ट 10:30 वाजले. आता आम्ही व्हिडिओ बंद करून लगेच जेवणार आहे आणि अर्धा तासाचा गॅप घेऊन आम्ही झोपणार. सर्वांना गुड नाईट आणि थँक्यू व्हिडिओ. आणि इंस्टाग्रामवर आहे ना पप्पूचे माझे फोटो बघा. चला बाय.